नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला शिमला मिरची सुक्की भाजी बनवून दाखवणार आहे. मला कमेंट आल्या होत्या बारीक कापून त्याची भाजी बनवून दाखवा. तर हे एकदम बारीक कापलेले. ही 300 ग्रॅम शिमला मिरची एकदम छोटे छोटे काढलेले. ह्याचं बी पूर्ण काढून घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यासाठी बघा एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतला आहे. फोडणीसाठी कढीपत्ता आहे, थोडंसं लसूण आणि आलं आहे. 1 मूठ शेंगदाणे बघा खरपूस भाजायचे आणि बारीक कुटून घेतलेले आहेत. कोथिंबीर घेतली, कोथिंबीर देठासकट घेतलेली आहे आणि 1 टमाटे घेतलेले. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल 1 चमचा टाकायचं आणि चांगलं गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे चांगलं. त्याच्यामध्ये थोडीशी जिरे मोहरी टाकायची. एक अर्धा चमचा टाकलेले छोटा कढीपत्ता आणि 1 मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. बघा कांदा आपण हलकासा भाजून घेऊया. कांदा बघा अशा प्रकारे भाजायचा. आता ह्याच्यामध्ये लसूण आणि आलं बघा 1 चमचा कुटून घेतलेला आहे. थोडंसं परतलं की नाही जरा लसणाचा वास कमी येतो. कोण लसूण खात नाही ना, त्यामुळे थोडंसं लसूण असं तेलामध्ये थोडं चांगलं परतायचं पहिलं. त्याच्यामध्ये बघा थोडीशी हळद, थोडं हलवल्यानंतर बघा 1 मोठ्या आकाराचा टमाटर मी बारीक कापून घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं, म्हणजे जे आपलं टमाटर आहे ना ते सॉफ्ट होईल. आणि ह्याला 1 मिनिटभर परतून घेऊया. टमाटर बघा आपलं सॉफ्ट झालेलं आहे. आता हे सगळं फास्ट गॅसवर केलं होतं, तर मीडियम गॅस करते. त्याच्यामध्ये आपण मसाला टाकून घेऊया. ही कोल्हापुरी मसाला आहे आपला. हा 1.5 चमचा तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. अर्धा चमचा गरम मसाला पावडर. आता हे परतूया थोडंसं. आता ह्याच्यामध्ये बघा हे शेंगदाण्याचं कूट मी चांगलं भाजून कुटलेलं आहे. एकदम बी जास्त बारीक करायचं नाही आहे, थोडंसं जरा मोठं मोठं ठेवायचं. आता ह्याला बघा थोडंसं परतलेलं आहे. तर ह्यात लगेचच आपल्याला ही शिमला मिरची बघा कापून घेतील. ह्याच्यापेक्षा पण तुम्ही बारीक कापून घ्यायची तरी पण चालेल. माझ्या चॅनलवर भरपूर रेसिपी आहेत बघा शिमला मिरचीच्या. आणि हे मिक्स करून घेऊया. परतून घेतले बघा चांगलं. आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. आता ही कोथिंबीर बघा मी देठासकट घेतलेली. कवळी देठं असते ते चांगले असतात खाल्लेले हे. आता हे जरा कोथिंबीर आपण मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतले बघा चांगले हे. आणि आपण जे शिमला मिरची ना त्याचं पूर्णपणे ना ढोबळी मिरचीचं पाणी ना नितळून घेतलं होतं. बिलकुल पाणी नाही आहे ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये थोडासा पाण्याचा शितोडा द्यायचा, जास्त पाणी नाही टाकायचं आपल्याला. हे बघा एवढंच पाणी टाकायचं आहे. 1 छोटा चमचा टाकला असेल बारका एकदम, कारण ह्याला आता पाणी सुटतं. मीठ वगैरे टाकलेलं आहे ना. आणि एकदम गॅस मिडियम केलेला आहे. आता आपण हे झाकून ठेवूया. एवढ्याच ह्याच्यामध्ये ही भाजी इतकी छान अशी होते आणि चवदार होते, झटपट होते ही टिफिनसाठी वगैरे. आता आपण 10 मिनटासाठी एकदम बारीक गॅसवर झाकून ठेवूया. 10 मिनटं झालेत बघा. बारीक गॅसवर ठेवलं होतं आणि एकदा मी हलवलं होतं, कारण खाली लागेल, हलवून घ्यायचं एकदा. तर बघा किती मस्त झालेली आहे. एकदम 1 छोटा चमचा पाणी टाकून ही भाजी झालेली आहे. एकदम छान अशी चवदार अशी होते. अशा पद्धतीनं बनवा टिफिनसाठी, घरात जेवायसाठी एकदम मस्त अशी होईल. ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.